ही सगळी बिस्किट्स जी आहेत, मग अगदी कुठच्याही कंपनीची, स्वदेशीची असू देत, पतंजलीची असू देत, तुमच्या स्वतःच्या घरात तयार केलेली असू देत, त्यामध्ये मैदा हा असतोच असतो, नाहीतर गव्हाचं पीठ, दोनापासून बिस्किटं केली जातात। मग आता अगदी त्याच्यातलं मग ते रागी, मग नाचणी वापरून केलेली बिस्किटं आणि हे पळवाटं आहेत। नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले। आजकाल टी व्हीवर अनेक जाहिराती दाखवल्या जातात आणि त्याच्यात चकचकीत वेष्टनातली अनेक प्रॉडक्ट्स खपवली जातात। त्याच्यामध्ये बिस्किट्स आहे, सॉस आहे, जेली आहे, जॅम आहे, अनेक प्रकारची काय चकचकीत आवरणं असतात। ते कुरकुरे काय आणि ते लेज काय आणि त्या मॅगी काय, ह्या सगळ्या पदार्थांचा मुलांच्या वाढीवर काही परिणाम होतोय का, मुलांच्या बुद्धिमत्तेवर काही परिणाम होतोय का, हे आपण आज बघणार आहोत। बिस्किट्स असतील, वेफर्स असतील किंवा ही सगळी जी फ्राईड फूड्स असेल, ह्या सगळ्या पदार्थांमध्ये भरपूर कॅलरीज असतात। आजकालची मुलं नुसतं टी व्हीच्या समोर बसतात किंवा आता त्या ऑनलाईन क्लासेसच्या समोर बसतात आणि सतत काही ना काही तोंडात टाकत असतात। मग ते बिस्किट असतील, चॉकलेट्स असतील, आणखीन काय वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग यांचे सुरू असतात। खायचं, खात खात सगळं बघायचं, नुसतं लोळायचं आणि मग ही पोटावरची चरबी एवढी वाढते आणि मग श्वास लागायला वेळ लागत नाही। कफ होणारे, टॉन्सिल सुजणारे, डोक्यावर ताण येणारे, डोळ्यांवर ताण येणारे, मानेच्या मणक्यांवर ताण येणारे, कानाच्या समस्या निर्माण होणार आहेत, ओबेसिटी वाढत जाणार आहे आणि रिस्क फॅक्टर वाढणार आहेत। माझा व्हिडिओ हा बघणाऱ्या सगळ्या लहान मुलांनी लक्षात ठेवा, यांना जर भविष्यामध्ये डायबिटीज व्हायला नको असेल, हृदयरोग व्हायला नको असेल, अटॅक यायला नको असेल, थायरॉईड व्हायला नको असेल, अन्य कोणतेही पोटाच्या समस्या निर्माण व्हायला नको असतील, तर यांनी ही सगळी बिस्किट्स, चॉकलेट्स, चिप्स, वेफर्स हे सगळं जे आहे याच्यापासून सुरक्षित अंतरावर राहा। हे खायचं नाही असं मी म्हणत नाही आहे, परंतु जेवढं तुम्ही हे खात जाता तेवढं तुमचं भान राहत नाही। एका वेळेला 2-2 बिस्किटं खाणारे काही मुलं मी बघितलेली आहेत। आता यांना काय होणार आहे? ही सगळी बिस्किट्स जी आहेत, मग अगदी कुठच्याही कंपनीची, स्वदेशीची असू देत, पतंजलीची असू देत, तुमच्या स्वतःच्या घरात तयार केलेली असू देत, त्यामध्ये मैदा हा असतोच असतो, नाहीतर गव्हाचं पीठ, दोनापासून बिस्किटं केली जातात। मग आता अगदी त्याच्यातलं मग ते रागी, मग नाचणी वापरून केलेली बिस्किटं आणि हे पळवाटं आहेत। परंतु ह्या सगळ्या बिस्किटांमधनं जे पोटामध्ये चिकटपणा वाढणार आहे, हा चिकटपणा कमी होण्यासाठी तुमच्याकडे काय उपाय आहे? एका बाजूने तुम्ही जेवणातलं तेल कमी केलेलं आहे, नारळ शेंगदाणे खात नाही आहात, कच्च्या स्वरूपामध्ये जे पाहिजे ते तुम्ही मसाल्याचे पदार्थ वापरत नाही आहात आणि व्यायाम नाही, आणि त्यामुळे हा सगळा पदार्थ पोटात जाऊन चिकटून बसतो आणि एकदा हा आतड्याला चिकटून बसला की 2 नंबरचा प्रॉब्लेम आलाच म्हणून समजा। मग सकाळी अर्धा तास त्या बाथरूममध्ये किंवा संडासमध्ये जागा अडवून बसवतात, मागची मंडळी आपलं वाजवत बसतात दरवाजा। एवढं नको व्हायला। हा जो काही कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे तो होऊ नये यासाठी पहिल्यांदा ती बिस्किटं कमी केली पाहिजे। सकाळी उठल्या चहातनं काहीतरी बुचकळायला लागतं, ते बिस्किट, खारी, मारी, टोस्ट, बटर, पाव हे सगळे प्रकार त्याच्यामध्ये येतात। ह्या सगळ्या प्रकाराची जननी मैदा आहे, परदेशातनं आलेला आहे। आपल्याकडे मैदा भारतात पहिल्यांदा नव्हता, नुसतं गव्हाचं पीठ होतं आणि तो सणासुदीला वापरला जात होता। पक्वान्न म्हणून गहू आम्ही वापरत होतो, आज आमचं रोजच्या जेवणामध्ये पक्वान्न वापरायला लागलो आहे आणि तुम्ही कोलेस्ट्रॉलच्या काय गोष्टी करताय? कसं वाढणार नाही कोलेस्ट्रॉल मला सांगा? रोजच्या जेवणात तर तुमच्या गहू आणि गव्हाचे पदार्थ असतील तर निश्चितपणे कोलेस्ट्रॉल वाढणार आहे, कारण गहू हा आयुर्वेदानुसार अत्यंत बलवर्धक, गुरु, पुष्टिकर, जाडी वाढवणारा, स्थूलता वाढवणारा सांगितलेला आहे, कफ वाढवणारा सांगितलेला आहे। त्यामुळे त्याची चपाती देखील निश्चितपणे कफाला वाढवत असते। त्याच्याऐवजी ज्वारी, बाजरी, नाचणी, मका ज्यांच्या भाकऱ्या केल्या जातात, ह्या सगळ्या भाकऱ्यांची जी पिठं आहेत ही आपल्यासाठी चांगली आहेत। आपल्याकडे ही धान्य उगवतात आणि आपल्याला ती सहज उपलब्ध आहेत, आपल्या डिफॉल्ट मोडमध्ये आहेत। आपल्याला सगळ्यांना ती पचवायची कशी हे आपल्या शरीराला माझ्या जन्माच्या आधीच्या 7 पिढ्यांपासून माहिती आहेत आणि म्हणून हे सगळे पदार्थ आपल्याला खाल्ले पाहिजेत। केवळ 7 पिढ्यांना माहिती आहेत म्हणून नव्हे, तर त्यांच्यातल्या ज्या काही वेगवेगळी संरचना जी आहे ती अधिक चांगलं काम करते। ज्वारी असू देत, बाजरी असू देत, तांदूळ असू देत, नाचणी असू देत, ही सगळी एकदल धान्य आहे आणि ह्या एकदल धान्यापासून त्या पीठ जे असतं हे पीठ चिकचिकीत होत नाही आणि त्याला एक घट्टपणा असतो आणि त्याच्यावर तेल घातल्याशिवाय ही भाकरी खायचीच नसते। आता ह्या सगळ्या पिठाचं समजा तुम्ही बिस्किट बनवलं, आधी ही सगळी पिठं एकत्र करून कधी वापरायची नसतात। वेगवेगळं पीठ वेगळं वापरा, त्याची वेगवेगळी बिस्किटं वाटलं तर करा, घरातल्या घरात करा, पण त्याच्यामध्ये बटर घालण्यासाठी अमूल बटर किंवा ते गोकुळ बटरचं, वारणा बटरचं ते बटर घ्यायचं नाही आहे। जर तुम्हाला घरात बिस्किट करायची असतील, काही केक करायचे असतील, करा ना, लॉकडाऊनमध्ये आपल्याला हे करायचंच आहे, पण त्याच्यामध्ये लोणी घालायचं। लोणी म्हणजे मक्खन,
नवनीत. जे दही घुसळल्यानंतर वर तयार येतं त्याला म्हणतात मक्खन. पांढऱ्या रंगाचं असतं हे लोणी. हे लोणी वापरून तुम्ही बिस्किट्स तयार करा आणि तुम्ही खाऊ शकता. जेव्हा तुम्ही एखादा पदार्थ दुधाचा त्याच्यात घालणार आहात तेव्हा त्याच्यात मीठ घालायचं नाही, कारण दुधाच्या पदार्थात मीठ हे वर्ज्य सांगितलेलं आहे. त्यामुळे हे पदार्थ खाताना जड आहेत ह्याचं भान ठेवूनच हे पदार्थ तयार करा आणि बुचकळताना जरा सावधगिरी. ते एक बिस्किट आत घातलं की बाहेर येत नाही आणि एक बिस्किट कपातनं आत जात नाही. युक्ती पाहिजे म्हणजे आपल्याला हवं ते खाता येईल. धन्यवाद.